जय श्रीराम. माझे नाव प्रशांत प्रभाकर देवीदास. असं हरवळ्या रुद्रेश्वर देवस्थानाकडे रावता आणि हांवें श्रीरामाचे देऊळ केला, लाकडाचे केला. 22 तारखेक आमची प्रतिष्ठापना असली रामाची आणि ताका मनापासून दिसले की आपण करचे देऊळ आणि जय श्रीराम म्हणून करत गेलो आणि खरंच बरें जालें देऊळ आणि सगळ्यांनी प्रतिसादूय बरो दिलो आणि आमी हरवळ्या देवळान वयले. आमचो गोंयचो CM डॉक्टर प्रमोद सावंत हेंच्यांनी रामरथाची पुजा केली आणि आमी मागीर मिरवणूक काडली सबंद साखळे आमच्या आणि बरें सगळ्या लोकांनी पुजा केली आणि सगळे बरें जालें. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.